अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. राष्ट्र कोण उद्धव ठाकरे पेटवून, त्यांच्याकडे माचीसच नाही तशी आणि त्यांची कुवत पण नाही. ते कोकणाला पेटवायला आलेत का? तुम्हाला बारसू हा प्रकल्प कोणी आणला माहिती आहे? उद्धव ठाकरेंनीच आणला. जमीन मिळावी यासाठीच उद्धव ठाकरेंनीच प्रस्ताव पाठवला केंद्राकडे, मोदी साहेबांना पत्र लिहिलं आणि आज तेच पेटवा पेटवीची भाषा करतायत. ह्याला काय म्हणायचं? आणि उद्धव ठाकरेंनी पेटवायची भाषा आता सोडून द्यावी. त्यांची तेवढी कुवत नाही, त्यांच्याकडे तशी माचीच नाही. जे काय करायचं आहे महाराष्ट्रामध्ये, जो विकास उभा करायचा आहे, जे इंडस्ट्री उभी करायची, ते आमच्यासारखी लोक, भारतीय जनता पक्ष आणि शिंदे साहेबांची शिवसेना हे उभारणार आहेत. म्हणून त्यांच्या जास्त बोलण्याला महत्त्व नाही. कोकणाला राख आणि गुजरातला रांगोळी. अहो, त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला मी काय उत्तर देऊ? कोण आहेत ते? त्यांच्याकडे पक्ष तरी आहे का आता? कुठल्या पक्षाचे आहेत ते? उद्धव ठाकरे काय असे रोज येतात बारसूला कोणतरी बाहेरून व्हिजिटसाठी? तसा उद्धव ठाकरे आला, काय फरक पडतो? कोण आहेत कोण उद्धव ठाकरे? काय केलं कोकणासाठी? एकदा आम्हाला तुम्ही सांगा. तुम्ही ऑडिट तयार करा. कोकणासाठी उद्धव ठाकरेंनी काय केलं? कुठली इंडस्ट्री उभी केली? जो माणूस काही न करता जर कोकणात येतो आणि इथे डायलॉग मारतो, आम्ही कशाला? आम्ही काडीची किंमत देत नाही उद्धव ठाकरेंना. तुम्ही देत असाल, आम्ही नाही देत. केलं काय त्यांनी? तुम्ही सिरियसली घेतच नाही. आम्ही फाट्यावर मारतो. आता याच्यापेक्षा काय बोलू? समर्थनात आज मोठं निघतो, त्यासाठी तुम्ही आलेला आहात, काय सांगा त्याच्याबद्दल? त्याबद्दल परवाही मी प्रेस घेतली. उद्धव ठाकरे आले गेले आम्हाला फरक पडत नाही. आम्ही समर्थनाची ताकद काय ही दाखवण्यासाठी आज आम्ही जमिनीवर उतरलो आहोत. अनेक मीडियामध्ये ज्या बातम्या फिरतात, एकाच दिशेने तुम्ही बातम्या दाखवता. तुम्ही म्हणजे ज्या काय बातम्या फिरतात त्या समर्थनाची बाजूच दिसत नाही. समर्थनाची बाजू दिसावी, ती किती मोठ्या प्रमाणात आहे हे लोकांना कळावं, महाराष्ट्र आणि देशाला कळावं. आणि एकच बाजू त्या प्रकल्पाची जाऊ नये म्हणून आम्ही ह्या प्रकल्पाचा जो काय समर्थनाचा भाग आहे, आज काही प्रमाणामध्ये आम्ही जमिनीवर उतरवायचं ठरवलं आहे. ह्याच्यानंतर राणे साहेबांची आणि प्रमुख नेत्यांची जाहीर सभा होणार आहे काही दिवसांनी. ती तारीख आम्ही नंतर जाहीर करू. पण आता समर्थनाची बाजू पण महाराष्ट्रात गेली पाहिजे. उद्धव ठाकरे किरकोळ माणूस आहे, आम्ही त्यांना किंमत देत नाही. पण समर्थनाची एक मोठी बाजू आहे, मेजॉरिटी ज्याला म्हणतो. ऐकून घ्या, माझं अजून बोलणं संपलेलं नाही. तुम्हालाच बोलायचं असेल तर तुम्ही बोला. समर्थनाची जी बाजू आहे ती लोकांना कळली पाहिजे. याच्यासाठी आम्ही मोठ्या संख्येने येणाऱ्या जाहीर सभेला आणि इथून सगळे कार्यक्रम हे मोठ्या संख्येने होतील. हे दाखवण्यासाठी आणि महाराष्ट्राला ती बाजू, दुसरी बाजू दाखवण्यासाठी आज हे समर्थनाची बाजू. पण कुठेतरी सरकार कमी पडलं, कारण की राजकीय पक्षांना उतरून यासाठी समर्थन करावं लागतंय. सरकार कुठेतरी कमी पडलं. मग उद्धव ठाकरे राजकीय नाही आहेत का? उद्धव ठाकरे राजकीय नाही? रिटायर केलं तुम्ही त्यांना? उद्धव ठाकरे पण राजकीय आहे. जर ते राजकीय जोर दाखवत असतील तर आम्हाला पण राजकीय जोर दाखवावा लागेल. म्हणून मी तुम्हाला काय बोललो, एकच बाजू चालली आहे काही दिवसांपासून, ती दुसरी बाजू पण जनतेला कळली पाहिजे. ह्याच्यासाठी हा पहिला प्रयोग आहे. आम्ही याच्या अगोदर समर्थनाचा मोर्चा किंवा रॅली असं काहीच केलं नव्हतं. की सगळं सामंजस्याने व्हावं अशी आमची भावना होती. पण काही संघटनांना हे पेटवायचंच होतं. पण आम्ही ग्रामस्थांबरोबर आहोत. जितके तुम्ही दाखवताय, तुम्ही ढोंग करताय, पण आम्ही रिअल आहोत हे दाखवण्यासाठी हा प्रयोग आहे. आमदार एका बाजूला, खासदारांची भूमिका वेगळी दिसते असताना
कसं ते पाहता? आमदार हे इकडचे स्थानिक एक नंबरचे पलटी मास्टर आहेत. ते दर वेळेला त्यांची भूमिका बदललेली आहे. नाणारच्या वेळेलाही आपण बघितलं असेल ते त्याही वेळेला विरोधकांकडे जाऊन काय वेगळं बोलायचे. त्याच्या अगोदर जैतापूरच्या वेळेला तेव्हा ते आमदारी नव्हते, त्या एका प्रकल्पामुळे ते आमदार झाले. आणि म्हणून असा पलटीबाज आमदार ह्या मतदारसंघाला मिळालाय, ज्यांनी एक साधी बालवाडी कधी उभी केली नाही. तो प्रकल्प काय उभा करणार, तो अशा पलट्याच मारणार. आणि तो कोणाच्या तरी तुकड्यांवर आहे. आणि म्हणून तुकड्यांवर असणारी माणसं ही कधी स्वावलंबी नसतात, स्वाभिमानी नसतात. ह्याचं हे उत्तम उदाहरण आहे. खासदारांची भूमिका ठाम आहे की जोपर्यंत आंदोलकांची भूमिका तुम्ही समजून घेत नाही, त्यांच्याशी चर्चा करत नाही, तोपर्यंत करू नका. आम्ही सगळीकडे चर्चा केलेली आहे. गोवळ गावामध्ये आणि जेव्हा पहिली सॉइल टेस्टिंग होत होती, जेव्हा मी स्वतः गेलो होतो, जेव्हा 400-500 लोकांचा तिथे विरोध झाला, आम्ही स्वतः तिथे उभं राहून विरोध का नका करू हे सांगण्याचं आम्ही जनतेमध्ये गेलो. राजन साळवी एकदा ते बारसूला गेला काय? विनायक राऊत मागचा आठवडा सोडला, त्याच्या अगोदर कधी बारसूला गेले काय? तुम्ही त्यांना विचारा, एक आठवड्या अगोदर तुम्ही बारसूला कधी आला होतात, या परिसरामध्ये कधी आला होतात, त्याच्याकडे उत्तर नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतो, हे ढोंगी आहेत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना ह्यांना प्रकल्प हवा होता, तेव्हा हे ठेके शोधत होते, कुठून पैसा काढायचा शोधत होते, डीलर एजंट शोधत होते. आज सत्तेमध्ये नसल्यामुळे भूमिका बदलली. आता घर कसं चालवायचं या भूमिकेमुळे त्यांनी त्यांची भूमिका बदलत ठेवली. आज सत्तेमध्ये नाही म्हणून त्यांचा विरोध आहे, लक्षात ठेवा. हा काय जनतेसाठी विरोध नाही. हे सगळं कशासाठी सुरू आहे असं वाटलं? काहीतरी असेल, टक्केवारी वगैरे, त्यांचं घरच त्याच्यावर चालतं. साहेब, आपण 7 तारखेला बारसूमध्ये काहीतरी आसपास त्याचं षडयंत्र रचले असं एक वक्तव्य केलं होतं. त्यानंतर खासदार विनायक राऊत यांनी म्हटलं की असं वक्तव्य जबाबदार माजी खासदार करतो, त्यामुळे त्यांनाच ताब्यात घ्यावी, त्यांची चौकशी करा. विनायक राऊत हा अतिशय मूर्ख माणूस आहे, बिंडोक माणूस आहे, कायदा न कळलेला माणूस आहे. असं कोणाला ताब्यात घेता येत नाही. आम्ही पण प्रशासनामध्ये काम केलेलं आहे. असं कोणालाही उचलून ताब्यात घेता येतं का? आम्हाला तिथे घातपात होऊ नये म्हणून घेतलेली पत्रकार परिषद होती. म्हणजे विनायक राऊतला वाटतंय का तिथे कोणाचे जीव जावे, असं वाटतंय का त्यांना? मी विसल ब्लोअरचं काम केलं की जर माझ्याकडे इनपुट आला तर तो पोलिसांकडे पण दिला पाहिजे. मी माझ्याकडे ठेवला नाही. जर माझ्या मनात काय असतं मी ठेवला असता. मला वाटलं असतं इथे काहीतरी घडलं पाहिजे. पण माझी लोक आहेत, माझा मतदारसंघ होता हा. 3 वेळा मी लोकसभा इकडे लढवलेल्या आहेत. म्हणून मला असं वाटतं इथे माझ्या लोकांना काही होऊ नये. जे कोण कमी प्रमाणामध्ये विरोधक असतील त्यांना पण समजवण्याचं आम्ही काम करतोय. त्यांना असं एकटं सोडणार नाही. उद्धव ठाकरे आज आले पर्यटक म्हणून, ते उद्यापासून दिसणार नाहीत. इथे आम्हीच असणार आहोत. म्हणून ती लोकही आमची आहेत. विनायक राऊत 4 दिवसापासून बारसूमध्ये चाललेत. ते फक्त उद्धव ठाकरेचा दौरा लावण्यासाठी, लोकांना भेटण्यासाठी नाही. म्हणून असे रिकामटेकडे खासदारांनी आम्हाला सांगू नये कायदा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.